उठणा घ्यावा उठणा, दिवाळीसाठी उठणा घ्यावा, अभ्यंगस्नानासाठी उठणा घ्यावा, उठणा घ्यावा उठणा, उठणा घ्यावा दिवाळीसाठी. ओ काका कसा दिला उठणा? 20ला 1 30ला 2. अहो 20ला 2 देवा ना. गे बाय लय महाग झाला हा उठणा. ए म्हाताऱ्या उठ ना. 20ला 1 30ला 2. ए म्हाताऱ्या उठ ना. बिचाऱ्या गरीब जनतेला तू लुटतोस. गरीब लुटतोय? तुम्ही कोण? मी तुमच्या आवाटातलो, तुमच्या वाडीतलो, तुमच्या गावातलो, तुमच्या राज्यातलो, तुमच्या शहरातलो, तुमच्या चाळीतलो, तुमच्या बिल्डिंग मधलो, प्रत्येक विभागाचो, प्रत्येक पक्षाचो नेता. माझ्याकडून फुकट उठणा घेता? फुकट? रे भल्या माणसा, तुका फुकट देऊचा हा तर आरोग्य सुविधा फुकट दी, रोजगार फुकट दी, शिक्षण फुकट दी. तुम्ही नेता ना, मग आमच्या पोटावर पाय कित्याक देता? हे म्हाताऱ्या उठला. येवा फुकटचा उठणा घेवा. तुमका हय येऊक जमणार नाही तर मी तुमच्या घरात येऊन सरकवेन, पण उठणा घेवा. उठा उठा दिवाळी इली. फुकटचा उठण्याने आंघोळ करूची वेळ इली. उठा उठा दिवाळी इली. उठणा तर ओल्ड फॅशन झाला ना, आता फुकटचे फटाके पण वाटूक होय. उठा उठा दिवाळी इली.